हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू सोनालीज किचन मराठी। आज आपण बनवणार आहोत चमचमीत झटपट तयार होणारी तीही अतिशय सोप्या पद्धतीने अप्रतिम चवीची पावभाजी। तर अशा पद्धतीने पावभाजी बनवली तर झटपट तयार होते, बिलकुल जास्त वेळ लागत नाही, तसेच चवीला खूपच छान लागते आणि रंगही सुरेख येतो, अगदी नैसर्गिक रंग येतो। तर पावभाजी बनवण्यासाठी सर्वात प्रथम गॅसवर कुकर ठेवायचा आहे। कुकर गरम झाला की त्यामध्ये तेल घालायचं आणि थोडेसे बटर घालायचे। बटर नसेल तर तूप घातले तरीही चालेल। आता यामध्ये उभ्या आकारात चिरून घेतलेला एक कांदा घालायचा आणि थोडासा परतून घ्यायचा। अगदी अर्धा मिनिट कांदा परतून घ्यायचा आहे। त्यानंतर एक वाटी फ्लावर घालायचं, तोही थोडासा परतून घ्यायचा आणि आता त्यामध्ये बारीक चिरलेले एक बीट घालायचं, 2 टोमॅटो, 3 बटाटे आणि अर्धा वाटी हिरवे वाटाणे घालायचे। अगदी व्यवस्थित सर्व भाज्या परतून घ्यायच्या आहेत। भाज्या परतल्या की यात 1 चमचा मीठ, हळद, 1 चमचा लाल तिखट आणि 1 चमचा पावभाजी मसाला घालायचा आणि पुन्हा छान व्यवस्थित परतून घ्यायचं। व्यवस्थित परतून झाले की भाज्यांच्या बरोबरीनेच पाणी घालायचे आहे। व्हिडिओमध्ये बघू शकता, जसे दिसत आहे त्याचप्रमाणे पाणी घालायचे, जास्त पाणी घालायचे नाही। तर पाणी घालून झाले की आता कुकरचे झाकण लावायचे आणि हाय फ्लेमवर किंवा थोडंसं कमी, त्यापेक्षा मीडियम टू हाय फ्लेमवरती 3 ते 4 शिट्या होऊ द्यायच्या। तर कुकरमधील भाज्या शिजत आहे तोपर्यंत गॅसच्या दुसऱ्या शेगडीवरती कढाई ठेवायची। कढाई गरम झाली की त्यात तेल आणि बटर घालायचं। तेल थोडेसे गरम झाले की त्यात जिरे घालायचे। जिरे छान तडतडले की 2 मोठ्या आकाराचे कांदे बारीक चिरून घालायचे। कांदा व्यवस्थित छान परतून घ्यायचा आहे। कांदा थोडासा परतत आला की त्यामध्ये आल्या लसणाची पेस्ट घालायची आणि व्यवस्थित छान परतून घ्यायची। आता कांदा व्यवस्थित परतून झाला, आलं लसणाची पेस्टही छान परतली की त्यात एक बारीक चिरलेली शिमला मिरची घालायची। शिमला मिरचही छान परतून घ्यायची आहे। शिमला मिरच परतून झाली की आता यामध्ये 1 चमचा काश्मीरी लाल मिरची, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा पावभाजी मसाला आणि 1 चमचा धना पावडर घालायची। व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं। आता हे मसाले आणि कांदा, शिमला मिर्च छान व्यवस्थित शिजण्यासाठी यामध्ये थोडंसं पाणी घालून घ्यायचं। तर थोडेसे पाणी घातले की व्यवस्थित मिक्स करून त्यावरती झाकण ठेवायचं आणि गॅसची फ्लेम कमी करायची। एखादा मिनिटभर हे शिजू द्यायचं। आता हे शिजत आहे तोपर्यंत आपण भाज्या चेक करूया, कुकरमधील भाज्या शिजल्या आहेत की नाही। तर कुकरमधील भाज्या छान शिजलेल्या आहेत, तर त्या आता आपण मॅशरच्या सहाय्याने मॅश करून घेऊया। भाज्या व्यवस्थित मॅश करून झाल्या की आता इकडे बघू, कढईतील कांदा, शिमला मिरची आणि मसाले छान शिजलेले आहेत। तर मॅश केलेल्या भाज्या यामध्ये घालून घ्यायच्या आहे। कढईमध्ये मॅश केलेल्या भाज्या घातल्या की भाजीची कन्सिस्टन्सी बघून घ्यायची। घट्ट वाटत असेल तर आत्ताच यामध्ये गरम केलेले पाणी घालून घ्यायचे। भाजी करताना थोडीशी हवी त्या कन्सिस्टन्सीपेक्षा ही भाजी थोडीशी पातळ ठेवायची, म्हणजे व्यवस्थित शिजल्यानंतर व काही कालावधीनंतर ही थोडीशी घट्ट व्हायला लागते। तर व्यवस्थित भाजी मिक्स करायची। छान अशी उकळी येते तोपर्यंत चमच्याने किंवा गरज वाटल्यास थोडेसे भाजीचे मोठे चंक्स वगैरे राहिले तर मॅशरच्या साहाय्याने हळूवार मॅश करत राहायचं। खूप छान भाजी तयार होते। सुरुवातीला मीठ घातलेले आहे, परंतु गरज वाटल्यास थोडी टेस्ट वगैरे घेऊन बघायची। मीठ आणि लाल तिखट गरज वाटल्यास अजून घालून घ्यायचे। छान अशी चमचमीत आणि चटपटीत पावभाजी बनवून तयार होते। बिलकुल जास्त वेळ लागत नाही। बीट आणि काश्मीरी लाल मिरचमुळे नॅचरल कलर येतो भाजीला। तसेच बटर नसेल तर आपण येथे गावरान तुपाचाही वापर करू शकतो। मस्त कांदा, कोथिंबीर घालून त्यावर लिंबू पिळून पाव किंवा
चपातीसोबतही आपण ह्या भाजीचा आनंद घेऊ शकतो. तर अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करा. तर पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. थँक्स फॉर वॉचिंग.